हॅलो गाईज, वेलकम बॅक टू चॅनल। आज आपण झटकन होणारी 10 मिनिटात अशी सँडविचची रेसिपी पाहणार आहोत। मुलांना टिफिनसाठी, संध्याकाळी सकाळी नाश्त्यासाठी एक हेल्दी ऑप्शन आहे। त्यासाठी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। शेजारी दिलेला बेल आयकॉनला जरूर प्रेस करा। तर या सँडविचसाठी इथे मी एक टोमॅटो कापून घेतलेला आहे बारीक, एक छोटी वाटी कोबी चिरून घेतलेला आहे बारीक, 2 बॉईल केलेले अंडे घेतलेले आहेत आणि एक छोटी वाटी शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे। इथे मी पिझ्झा चीज घेतलेला आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्ही इथे रेग्युलर चीज सुद्धा वापरू शकता। इथे मी सँडविचची ग्रीन चटणी घेतलेली आहे, याची मी रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। सर्वप्रथम आता आपण बॉईल अंडे जे आहेत ते खिसून घेणार आहोत। आता एका बाउलमध्ये आपण सर्व भाज्या एकत्र करून घेणार आहोत। सर्व भाज्या, अंडी यामुळे अगदी हेल्दी असं सँडविच हे आपलं बनणार आहे। तर यामध्ये आता आपण किसून घेतलेलं अंडं टाकून घ्यायचे। यामध्ये आता आपण मेयोनीज टाकणार आहोत, जवळजवळ 3 टेबलस्पून, आणि 1 टेबलस्पून मी इथे टोमॅटो सॉस वापरलेला आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि काळी मिरी पावडर मी अर्धा टीस्पून टाकलेला आहे। हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे। यामध्ये आपण आता जे खिसून घेतलेलं चीज आहे ते टाकून मिक्स करून घेणार आहोत। तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, यासाठी काही प्रमाण नाही। आता हे आपलं मिक्सचर रेडी आहे। आता मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, त्याचे मी साइड्स कट करून घेणार आहे। तुम्ही रेग्युलर ब्रेड सुद्धा इथे वापरू शकता। आता या ब्रेडला मी एका साइडला बटर लावून घेत आहे। बटर लावून झाल्यानंतर आपल्याला यावर आपलं जे मिक्सचर बनवलं होतं ते लावून घ्यायचं आहे। अतिशय हेल्दी ही रेसिपी आहे, तुम्ही मुलांना झटपट संध्याकाळी बनवून देऊ शकता। दुसरा जे 2 स्लाइस उरलेले आहेत त्याला मी ग्रीन चटणी लावून घेऊन आपल्या सँडविचवरती ठेवून थोडंसं प्रेस करत आहे। आता हे सँडविच आपले रेडी आहेत, आपल्याला ते आता स्लो फ्लेमवरती रोस्ट करून घ्यायचे आहेत। सँडविचला मी खालच्या साईडने बटर लावलं आहे आणि 1 ते 2 मिनिट आता स्लो फ्लेमवरती मी हे रोस्ट करून घेणार आहे। वरच्या साईडने सुद्धा आपल्याला बटर लावून आता सँडविच आपल्याला पलटून ते व्यवस्थित दुसऱ्या बाजूने सुद्धा रोस्ट करून घ्यायचं आहे। आपले सँडविच आता रेडी झालेले आहेत। तर आजची ही झटपट बनणारी आणि प्रोटीनने भरपूर अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हॉट्सअपला आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत जरूर शेअर करा। पुन्हा एकदा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीज सोबत। तोपर्यंत बाय बाय।